मुचकुंदीच्या खाडी मुखाशी असलेला हा जलदुर्ग ज्याला दक्षिण आणि पश्चिम बाजूने समुद्राच्या पाण्याने वेढलंय, अशा या जलदुर्गाचं शुभप्रतिमांनी सजलेलं प्रवेशद्वार, त्याच्या तटावरून फेरी मारताना दिसणारे अफाट नजारे, गडाच्या पायथ्याशी असणारी देखणी मंदिरे, या सगळ्याची सफर मी आजच्या एपिसोडमधून घडवणार आहे. नमस्कार, मी मुक्ता नार्वेकर आणि आजचा एपिसोड आहे पूर्णगडावर. मी आता आहे पूर्णगडमध्ये. पूर्णगड हे रत्नागिरी जिल्ह्यात आहे. हे एक खाडीच्या मुखाशी वसलेलं गाव आहे आणि शिवाय त्याला समुद्रकिनाराही आहे थोड्या अंतरावरती. आणि या मुखाच्या म्हणजे जी खाडी आहे त्या खाडीच्या मुखाशी पूर्णगडचा किल्लासुद्धा आहे. तर तो किल्ला आता मी बघायला जाणार आहोत. पूर्णगडमध्ये मी राहिली आहे द सनबर्ड हाऊसमध्ये. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती जरूर चेक करा. द सनबर्ड हाऊसपासून पूर्णगडचा किल्ला गाडीने गेला तर अगदीच 2-3 मिनिटांच्या अंतरावरती आहे. मुचकुंदीच्या खाडीपात्राच्या बाजूने जात पूर्णगडाच्या पायथ्याशी पोहोचले. मी आता पोहोचली आहे किल्ल्याच्या पायथ्याशी. आधी आपल्याला 2 मंदिरं लागतात जी जुनी आहेत, तर ती मंदिरं मी नंतर दाखवते. आधी आपण किल्ल्याकडे जाऊयात. जांभ्याच्या पायऱ्या आपल्याला गडाकडे घेऊन जातात. वाटेत उतारावरील जागेत झाडांच्या छायेत घरे विसावलेली दिसतात. ही किल्लेकर वाडी म्हणून ओळखली जाते. गडाचा कारभार पाहणाऱ्या, गडाची देखभाल करणाऱ्या मंडळींचे वंशज या वाडीत राहतात. इथे किल्ल्याची तटबंदी दिसतीये. इथे आपल्याला सुरुवातीला नाव नोंदणी करावं लागतं, एंट्री करावी लागते. आणि इथे आता माझ्या मागे आहे ते आहे मारुतीचं मंदिर. किल्ल्यावर प्रवेश केल्या केल्या ते लागतं. तर अशी ही मूर्ती आहे. दर्शन घेऊन तिथे असलेल्या वहीत नोंद केली. हा गड सकाळी 9 वाजता खुला होतो आणि संध्याकाळी 5 बंद होतो. नाव नोंदणी केल्यावर हे गोमुखी प्रवेशद्वार लागतं. महाद्वाराच्या कमानीवर असलेल्या गणपती, चंद्र, सूर्य अशा शुभप्रतिमा डोळ्यात साठवून भव्य दरवाजातून आत प्रवेश केला. आपण ज्यावेळी प्रवेशद्वारातून आत येतो, आत आल्या आल्या आपल्याला 2 देवड्या लागतात ज्या पहारेकऱ्यांच्या आहेत. इकडे एक आहे आणि त्या बाजूला सुद्धा एक आहे. आणि त्यामध्ये कोनाडे आहेत, त्यामध्ये दिवा वगैरे ठेवत असावेत. देवड्या पाहून आत गेल्यावर गडावरचे अवशेष वास्तू दिसल्या. भक्कम अशी तटबंदी दिसली. किल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला पायऱ्या वर गेलेल्या दिसतात. तर त्या पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला उजव्या बाजूलाच हा ध्वजस्तंभ दिसतो जो मागे आहे. तटावरून चालताना तटबंदीत अशी छोटी छिद्र दिसतात, याला जंग्या म्हणतात. बंदुकीतून गोळीबार करण्यासाठी याचा वापर केला जायचा. मशाल ठेवण्याची व्यवस्था ही जागोजागी दिसते. गडाला 6 बुरुज आहेत. प्रत्येक बाजूने वेगळा नजारा दिसतो. एका ठिकाणाहून तर सुरूच्या बनाने अधोरेखित होणारा गावखाडीचा सुंदरसा समुद्र किनारा दिसतो. इथून ॲक्च्युली आपल्याला नदी आणि समुद्राचा जो संगम होतो तो बघायला मिळतो. ही जी आहे दिसतीये ती सगळी खाडी आहे आणि त्या बाजूला समुद्र आहे. ही आहे ती मुचकुंदी नदीची खाडी आहे आणि तिकडे आहे तो आपला अरबी समुद्र. गड सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या शासनकाळात बांधला असावा असं म्हणतात. दक्षिण आणि पश्चिम बाजूने समुद्राचं पाणी असल्यामुळे हा जलदुर्ग प्रकारात येतो. या गडाचं नुकतंच नूतनीकरणाचं काम पूर्ण झालंय. आपण त्या मुख्य दरवाजातून प्रवेश केला आणि त्या बाजूने आपण चढलो, तो ध्वजस्तंभ बघितला, असा फेरफटका मारून आता आपण या बाजूने खाली उतरतो आहे. या गडाची एक गोष्ट अशी आहे की या गडावरती एकही पाण्याचं टाकं किंवा
विहीर नाही आहे, म्हणजे ही आश्चर्याची गोष्ट ॲक्च्युली, पण इथे एकही विहीर किंवा पाण्याचं टाकं नाही आहे. बाकी वास्तू आहेत. असं म्हणतात की एक विहीर आहे जी गडाच्या बाहेरच्या बाजूला आहे, सो त्या बाहेरच्या विहिरीतून पाणी आणलं जायचं असं सांगतात. पूर्णगड हे रत्नागिरीतील एक महत्त्वाचं व्यापारी बंदर होतं. इथून मुंबई कालिकतपर्यंत व्यापार चालायचा. 1862 तटबंदीची दुरुस्ती करताना गडावर 7 तोफा आणि 70 तोफगोळे सापडले होते. आपण ज्यावेळेस प्रवेशद्वारातून आत येतो, आत आल्या आल्या समोर आपल्याला हा चौथरा दिसतो. हा आहे सदरेचा चौथरा, गडावरचा कारभार पाहण्याची ही जागा. त्याच्या मागे उंचावर जी खोली दिसते ती धान्य कोठार किंवा खजिन्याची खोली म्हणून ओळखली जाते. या चौथऱ्याच्या उजव्या बाजूला अजून एक चौथरा दिसतो. हा गडकऱ्यांच्या निवासस्थानाचा चौथरा. या जोत्यावर बांधलेल्या वाड्यात गडकरी राहत असावेत. त्याच्याच बाजूला दारुगोळा कोठारही आहे, म्हणजे दारुगोळा साठवण्याची ही जागा. चौथऱ्याच्या समोरच वृंदावनही आहे. तर असा हा पूर्णगड आहे. आणि तिकडे आपल्याला अजून एक दरवाजा दिसतो, त्या दरवाज्यातून खाली जाऊन बघूया की काय आहे. हा पश्चिम दरवाजा आहे. या दरवाज्यातून खाली गेल्यावर थेट समुद्राचं आणि पूर्णगडच्या किनाऱ्याचं दर्शन घडतं. गलबतातून व्यापारी वस्तूंची नेआण करण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जायचा. पूर्णगडचा किल्ला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत सुरू असतो. पण समजा जर तुम्हाला चुकून वेळ झाला आणि तुम्ही 5 नंतर आलात आणि तर तुम्ही किल्ला बाहेरूनही बघू शकता. बाहेरून त्यांनी असा एक छानसा प्रदक्षिणा मार्गसुद्धा केला आहे, तर मी तो प्रदक्षिणा मार्ग तुम्हाला दाखवते. तर असा हा प्रदक्षिणा मार्ग आहे. पूर्णगडचा हा किल्ला बघून झाला आहे. आणि किल्ला बघून आम्ही खाली जी मंदिरं आहेत, जी कोकणी पद्धतीची आहेत, अत्यंत सुंदर आहेत, ती मंदिरं बघायला आता आम्ही चाललो आहे. तर आता खाली उतरून आपण त्या मंदिरांकडे जाऊयात. किल्ला पाहून आता आम्ही खाली आलो आहे आणि माझ्या आता डाव्या हाताला मंदिर आहे. तर ते मंदिर बघायला आता मी चालली आहे. इकडून अशी वाट आहे. सगळ्यात आधी महादेवाच्या मंदिरात गेले. नेटकं बैठ आकर्षक रंगसंगती असलेलं हे अतिशय सुंदर मंदिर गडाच्या पायथ्याशी येऊन महादेवाचं दर्शन घेतलं. हे आहे महादेवाचं मंदिर. तर महादेवाचं दर्शन घेऊन आता आम्ही थोडा वेळ बसलो आहे, कारण उन्हात फिरणं झालं आणि थोडंसा थकवा आला आहे, त्यामुळे इथे बसलो. आणि खूप शांत आणि गार वाटतं इथे ॲक्च्युली. आणि हे जर मंदिर बघितलं ना तर ते अतिशय साधं आहे. लाकडी बांधकाम आहे, चारी बाजूने जांभ्याचं आहे. आणि असं म्हणजे खऱ्या अर्थानं श्रीमंत मंदिर वाटतंय मला, कारण इथं जी वाईब येते आहे ना, असं प्रसन्न वाटतंय खरंच खूप. त्याच्याच बाजूला रामाचंही मंदिर आहे. गाभाऱ्यामध्ये राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्त्या आहेत.
दरवाजावर ही गणपतीची मूर्ती लाकडात कोरलेली दिसते. दरवाजाच्या बाजूलाच या दोन घोड्यांच्या प्रतिमाही दिसतात. तर असा होता आजचा पूर्णगडवरचा एपिसोड. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या प्रवासात. बाय.